मी हात जोडून विनंती म्हणतोय तुम्हाला, तुम्ही हे कारण केलेत, तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही मराठी अंगावर घेऊन आत, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन आत, आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं तुम्हाला पुन्हा सांगतो, पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो। त्यांनी राजीनाम्याची दोनदा भाषा केली आहे आत्तापर्यंत, याचाच अर्थ असा वाटतो की 100% याच्यामध्ये दोषच त्यांचा, कारण त्यांनी दोनदा ही भाषा वापरली, एकदा लोकसभेच्या नंतर एकदा वापरली, आताही वापरली। परंतु मी जाहीरच सांगतो ना फडणवीस साहेबांना की आम्ही तुम्हाला नाही विरोधक मानलं, तुम्ही का समजून घेत नाहीत, तुमच्यावरती ही वेळ का आली अशी भाषा वापरण्याची, की शेवटी करते तुम्ही त्या राज्यातले, आम्ही मी तुम्ही जर आता इतक्या नर्वसपणे शब्द बोलायला लागलात की मी राजीनामा देईन किंवा पश्चाताप आला आहे तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्याला, तर तुम्ही राजीनामा देईल म्हणताय, तर माझी तुम्हाला सरळ सरळच विनंतीची, सरळ सरळ, यात काय आडं बोलत नाही किंवा राजकीय भाषा बोलत नाही, करते तुम्ही या राज्याची, तुम्ही मराठ्यांचं आरक्षण रोखलंय हे सत्य आहे, तुम्ही ते द्या ना, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी तुम्ही रोखली, हे नाकारून तुम्हाला नाही चालणार, तुम्ही काही म्हणले तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी 183 क्रमांकाला OBC यादीत तुम्हाला हे नाकारून नाही चालणार। हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज 12 महिने झाले सापडत नाही, उद्या 29 तारखेला 12 महिने होते, बे फडणवीस साहेब तुम्हाला हे नाकारून कसं चालणार आहे? ठीक आहे, तुम्ही आता जी शब्द वापरला आहे त्याच्याबद्दल आम्हीसुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या 1 लाखापेक्षा जास्त अंदाजे केशेस पोरांवरती केल्यात खोट्या काही कारणं नसताना, काल परवा माझ्यावर 3 केल्या, कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं, मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो ती गुन्हा दाखल केलेला माझ्यावर, आणि मुंबईला जाताना रस्त्यानं गेवरायतून गेलो आहे म्हणून गुन्हा दाखल केला, मग कुठून जायचं, कुठून जायचं, तिथंच का ना करणार तुम्ही? बरं, त्याचा फिर्यादी अगोदर एकळा पोलीस होता किंवा PSI होता अगोदर? हां फडणवीस साहेब तुम्हाला सांगतोय मी, अगोदर वेगळा होता, अचानक 2-4 दिवसात मराठ्याच्या PSI ची सही घेतली त्याच्यावर, म्हणजे फिर्यादी त्याला गेलं, हे कळतं पालकमंत्री काय करताय, देवेंद्र फडणवीस काय करतायत, माझी सरळ सरळ भावना आहे। त्यापेक्षा तुम्हाला हैदराबादचं गॅजेट सापडत नाही का? तुम्हाला सातारा संस्थांचं सापडत नाही का? तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं सापडत नाही का? मराठा आणि कुणबी एकच याचे किती पुरावे द्यायचे नाही, हे तुम्हाला 6-7 मुद्दे सांगितले फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती ना आणखीन सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक मानलेलं नाही ना, आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची, की महाविकास आघाडी असू नाही तर महाविकास असू, जर आता भाषा तुम्हाला समजून घ्यायची असली तर घ्या, तुमच्यावरती ही जी मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळे पश्चाताप करायची वेळ आली ना, त्याचे कारणं तुम्हाला आणखीन मी सांगायला लागलो आहे की तुम्ही ज्या केसेस केल्या त्या पण मागं घेतल्या नाही, आमच्यावरती हल्ले केले तेही वाढून ठेवलं आहे तुम्ही, मराठा आणि कुणबी एक हेही केलं नाही, आता पुढचं सांगतो तुम्हाला, असं असा गोष्टी सांगितलं का बरं, नोंदी शोधलेल्यात का बरं प्रमाणपत्र द्यायचं बंद आहेत फडणवीस साहेब, का व्हॅलिडिटी दिली जात नाही सरकारी नोंदी असून, द्या बरं फडणवीस साहेब याचं उत्तर, फडणवीस साहेब मला आणखीन हे तुम्हाला 8वा प्रश्न विचारतो याचं उत्तर द्या, आम्ही ACBC आरक्षण मागितलं नसून तुम्ही आमच्यावरती लादलं आणि तुम्ही आमचं EWS आरक्षण घातलं, का तुमचा दोष नाही का? हो तुमचे दरेकर ते माझ्या विरोधात बोलायला तुम्ही उठवलेत का नाही? तुम्ही कसं काय ना करू शकता हे? बरं, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही 6 महिन्याची मुदत वाढली, तुम्ही फक्त ACBCला दिली व्हॅलिडिटीला, कुणबीला का नाही दिली? म्हणजे तुम्ही जर एखादा फॉर्म भरायचा असला तर त्याला अर्ज उमेदवारी द्यायची असली तर 6 महिने त्याला डॉक्युमेंट आणून द्यायला मुदत देता, आणि आयुष्याचा प्रश्न येत आमच्या लेकराच्या त्या कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही का व्हॅलिडिटी देत नाहीत? तुम्ही तिन्ही ऑप्शन ठेवा सांगितलं का नाही तुम्हाला? EWS ठेवा, ACBC ठेवा आणि कुणबी पण ठेवा, विद्यार्थ्याला जी एक घ्यायचं ती घेईल, तिने तर घेता येणार नाही, ते चांगल्याला कळतं, तुम्ही का वाटोळं करताय पोरांचं? तुम्ही कसं म्हणता माझ्या विरोधात गैरसमज पसरायला लागले? गैरसमज कसं काय पसरले, यातलं काय खोटं आहे? आम्ही बोलतो ते काय चुके? तुम्हाला जो पश्चाताप आला ना, हे पश्चातापाची वेळ फडणवीस साहेब तुमच्यावर येणार नाही, मी राजकीय शब्द बोलत नाही, तुम्हाला हात जोडून सांगतो, चला हे शब्दच मी कोणाला वापरीत नाही, तुम्ही आणखीन तरी मराठ्यांचा द्वेष सोडून द्या, तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटोळं होईल
ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका. तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं. छगन भुजबळला तुम्ही ताकद दिली. तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावले. फडणवीस साहेब तुम्ही स्वतः या छगन भुजबळ तुम्ही ओबीसीचे नेते गोळा करायला लावले. फडणवीस साहेब कसं ना करता तुम्ही? मी हात जोडून विनंती म्हणतोय तुम्हाला. तुम्ही हे कारणं केलेत. तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही मराठी अंगावर घेऊ नका. मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांनासुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं. मी हे तुमच्यासाठी आज महत्त्वाचं बोलतोय. तुम्ही ही दिलेली बाईट ही प्रेस पूर्ण ऐकाच. तुम्ही शाणे असाल तर तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं तुम्हाला पुन्हा सांगतो. पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिट निवडून येऊन देणार तुम्हाला. मी हे ठासून सांगतो कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. एम पी एस सी आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही 25 एकत्र घेतलेत. झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायचं त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही. तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ॲडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली. आमचा लाडक्या बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्व्हर हँग झालं. ते सगळं नेट गेलं. झालं ना आमच्या पोराचं वाटलं? नाही प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त ओबीसीची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चतापाची वेळ आयुष्यात येणार नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, मुद्दाम जास्तीचा बोलायला लागलो आहे मी.